Okay, in last lecture we have seen as electron is present in an atomic orbital according to molecular orbital theory. In a molecule, electron is present in a molecular orbital, and when two atomic orbitals of nearly same energies combine, they form two molecular orbitals. One of them is bonding molecular orbital, which is lower in energy, and the another one is anti-bonding molecular orbital, which is higher in energy. Whenever electron enters in a bonding orbital, molecule gets stabilized, and whenever the electron enters in higher energy level anti-bonding molecular orbital, then molecule becomes unstable. तर हे काही बेसिस होते मॉलिक्युलर ऑर्बिटल थिअरीचे. आता आपण बघा की एनर्जी लेवल्स ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटल्स. सी ॲटॉमिक ऑर्बिटल्स मध्ये सिंपल फंडा होता. आपल्याकडे क्वांटम नंबर्स होते n l m s, आणि मग एनर्जी लेवल्स आहेत ते आपण कॅल्क्युलेट केलं बाय n+l रूल, की इन एन atom electrons are filled in various orbitals with increasing order of their energies, above principle, and the increasing order of energies follows n+l rule. मोस्ट ऑफ द एलिमेंट साठी n+l रूल फॉलो होतो. तसं मला मॉलिक्युलर ऑर्बिटल मध्ये आपल्याकडे काही रूल नाही n+l रूल वगैरे. तर मॉलिक्युलर ऑर्बिटल मध्ये आपण फक्त डायटॉमिक मॉलिक्युलचे काय बघतो, ऍप्लिकेशन्स बघतो. मॉलिक्युलर ऑर्बिटल थेअरीचे ऍप्लिकेशन्स फॉर डायटॉमिक मॉलिक्युल. डायटॉमिक मॉलिक्युल म्हणजे मॉलिक्युल लाईक A2 डायटॉमिक मॉलिक्युल. जेवढा पॉलिएटॉमिक घेणार तेवढे मॉलिक्युलर ऑर्बिटल्स आहेत त्यांच्या एनर्जी लेवल्स आपल्याला अरेंज नाही करता येणार. मग आपल्याकडे दोन टाईपच्या एनर्जी लेवल्स आहेत मॉलिक्युलर ऑर्बिटलच्या. त्या फक्त काय करायच्या, पाठ कराव्या लागतात, की पर्याय नाही त्याच्यामध्ये. आता हे बघ, 1s ऑर्बिटल कंबाईन झालं, आपल्याकडे ऍटमकडे काय असणार, 1s असणार, 2s असणार, मग 2p असणार आहे. 2p मध्ये 2px, 2py, 2pz ह्या सगळ्यांची एनर्जी सेमच. 2h ची वेगळी, 1h ची वेगळी. तर लोअर एनर्जी वाला 1s एका ऍटमचा दुसऱ्या ऍटमच्या 1s बरोबर कंबाईन झाला की काल आपण बघितलंय MOT मध्ये सिग्मा 1s सिग्मा स्टार 1s बॉन्डिंग 1s ऑर्बिटल अँटी बॉन्डिंग मॉलिक्युलर सिग्मा स्टार ऑर्बिटल. तर एनर्जी लेवल्स, आता ह्या ज्या एनर्जी लेवल्स मॉलिक्युलर ऑर्बिटल एनर्जी लेवल्स हा लक्षात ठेवायचं तुम्ही. फॉर टोटल इलेक्ट्रॉन्स लेस दॅन 14, टोटल इलेक्ट्रॉन्स लेस दॅन 14, टोटल इलेक्ट्रॉन्स लेस दॅन 14 म्हणजे कुणासाठी, हे अशा टाइपचे मॉलिक्युल्स H2 He2 कापलात Li2. आपण फक्त अशा टाइपचे मॉलिक्युल्स बघतो मॉलिक्युलर ऑर्बिटल थिअरी मध्ये. B2 आणि C2, B2 आणि C2 यांच्यासाठी जे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आहे ह्या ऑर्डर मध्ये असतं. सिग्मा 1s, सिग्मा स्टार 1s, सिग्मा 2s, सिग्मा स्टार 2s. मग बाळा पाय 2px आणि त्याची एवढीच एनर्जी लेवल असते सेम पाय 2py. हे डिजनरेट काल बघितलेले आपण पाय ऑर्बिटल्स. मॉलिक्युलर ऑर्बिटल आपण घेतला मॉलिक्युलर ऍक्सिस आपण घेतला तर z ऍक्सिस. सो व्हेन two atom approaches along z axis, 2pz and 2pz meets coaxially and form sigma bond, whereas 2px and 2py meets parallel and they forms pi bond. हे pi bond आहे. हे सॉरी हे pi ऑर्बिटल्स आहेत बॉन्डिंग, आणि हे बॉन्डिंग pi 2py ऑर्बिटल. आणि मग सिग्मा 2pz, सिग्मा 2pz, मग अँटी बॉन्डिंग pi star 2px, pi star 2py, pi star 2px, pi star 2py, आणि फायनली सिग्मा स्टार 2pz अँटी बॉन्डिंग 2pz ऑर्बिटल. बस हा एनर्जी लेवल तुम्ही करायचा पाठ. आणि आता याच्या पुढचे जे मॉलिक्युल्स आहेत म्हणजे ज्यांच्यामध्ये टोटल इलेक्ट्रॉन्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 14 येणार आहेत. टोटल इलेक्ट्रॉन्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 14 म्हणजे अशा टाइपचे मॉलिक्युल्स आपल्याकडे N2, O2, कुठला तो आपला F2, Na2, अशा टाइपचे मॉलिक्युल्स. N2 वरतीच येणार आहे. C2 आणि Na2 हे जे मॉलिक्युल्स आहेत O2, F2, Na2 टोटल इलेक्ट्रॉन्स मोर दॅन 14.
इकडे 14 इलेक्ट्रॉन्स संपले, नायट्रोजनकडे 7 इलेक्ट्रॉन्स असतात, ॲटॉमिक नंबर 7, 7 into 2 14, O2F2 Na2. यांच्यासाठी फक्त काय करायचं, हे चेंज करायचं, हे इकडे आणि हे इकडे, बाकी काही चेंज, की सिग्मा 2pz ची एनर्जी पाय 2px पाय 2py पेक्षा कमी, बाकी काही चेंज करायचं. आणि डिजनरेट ऑर्बिटल्स आहेत, डिजनरेट ऑर्बिटल्स मस्ट बी फिल्ड सिंगली. ही ऑर्बिटल आधी सिंगली फिल करायची आणि मग यांच्यामध्ये पेअरिंग करायचं. Each molecular orbital can accommodate maximum 2 electron. Pauli's exclusion principle. It is still valid for molecular orbitals. तर पहिले 2 इलेक्ट्रॉन सिग्मा 1s मध्ये जाणार, नंतर 2 इलेक्ट्रॉन सिग्मा स्टार 1s मध्ये, 2 इलेक्ट्रॉन सिग्मा 2s मध्ये, 2 इलेक्ट्रॉन सिग्मा स्टार 2s मध्ये. Then electron enter singly 1 1. Then pairing will start 1 1. आणि मग याच्यामध्ये परत 2 इलेक्ट्रॉन्स, परत इकडे सिंगली 1 1. Then pairing +1 +1 आणि मग पलीकडे. हे लक्षात ठेवा. तर यांच्यामध्ये फक्त हा सिक्वेन्स चेंज करायचा आहे, बाकी काही. सिग्मा 1s, सिग्मा स्टार 1s, सिग्मा 2s, सिग्मा स्टार 2s आणि मग सिग्मा 2pz, सिग्मा 2pz आणि आता पाय 2px, पाय 2px and then another degenerate पाय 2py, मग पाय स्टार 2px, pi star 2px, pi star 2py आणि फायनली सिग्मा स्टार 2pz ऑर्बिटल, सिग्मा स्टार 2pz ऑर्बिटल. तर बस ही दोन इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन लक्षात ठेवायची. आणि याच्यामध्ये हा जो सिक्वेन्स चेंज होतो, इट इज ड्यू टू मिक्सिंग ऑफ s and p ऑर्बिटल, की यांच्यामध्ये काय एनर्जी लेवल जे असतात 2s आणि 2p मध्ये, 2s आणि 2p मध्ये एकदम कमी गॅप असतो एनर्जी लेवलचा ॲटॉमिक ऑर्बिटल मध्ये. ह्यांची जी काही ॲटॉमिक ऑर्बिटल्स आहेत ह्यांच्यामध्ये 2s आणि 2p मध्ये एकदम कमी गॅप असतो, त्यामुळे s आणि p ऑर्बिटल्स मिक्स होतात, सिमिलर नाही म्हणू शकत, लाईक दॅट हायब्रिडायझेशन. आणि मग हायब्रिड ऑर्बिटल्स आहेत त्याच्यामुळे हा सिक्वेन्स आहे तो चेंज होतो. फक्त याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं तुम्ही, मिक्सिंग ऑफ s and p ऑर्बिटल्स, मिक्सिंग ऑफ s and p ऑर्बिटल्स. आणि याच्यामध्ये s आणि p ऑर्बिटल्स मिक्स होत नाहीत. Mixing of s and p orbitals does not takes place. Mixing of s and p orbital does not takes place. यांच्यामध्ये s आणि p चं मिक्सिंग टेक होत नाही म्हणून सिक्वेन्स अशा टाइप मध्ये असतो. यांच्यामध्ये s आणि p ऑर्बिटलचं मिक्सिंग होतं म्हणून यांच्यामध्ये सिक्वेन्स थोडासा वेगळा आहे. हे मिक्सिंग s and p आपण कशासाठी सांगतो, की हा जो इकडे डिफरन्स दिसतो आपल्याला एवढा, हा डिफरन्स, बाकी सगळं सेम आहे, बाकी काही चेंज नाही. हा जो मॉलिक्युलर ऑर्बिटलच्या एनर्जी लेवल्स मध्ये डिफरन्स आला, इट इज ड्यू टू मिक्सिंग ऑफ s and p ऑर्बिटल्स, ॲटॉमिक ऑर्बिटल्स. स्वतः जो ॲटम आहे त्याच्यामधलेच s आणि p ऑर्बिटल मध्ये काय होतं, मिक्सिंग होतं, हायब्रिड टाइपचे ऑर्बिटल्स बनतात, त्याच्यामुळे हा सिक्वेन्स एनर्जीचा तो चेंज होतो. तर ते मिक्सिंग O2F2 Na2 मध्ये होत नाही, का तर त्यांच्यामध्ये 2s आणि 2p मध्ये जास्त एनर्जी डिफरन्स असतो, तर त्यांच्यामध्ये मिक्सिंग होत नाही s आणि p ऑर्बिटलचं. आणि यांच्यामध्ये एनर्जी गॅप कमी असतो s आणि p ऑर्बिटल मध्ये, त्याच्यामुळे s आणि p चं होतं मिक्सिंग असं म्हणलं जातं टेक्स्ट बुक मध्ये. ऍक्च्युअली सगळं क्वांटम बेस्ड आहे, एक्सपेरिमेंटल बेस्ड आहे, तर जास्त मनावरती घेऊ नका की मिक्सिंग कसं झालं काय झालं आणि सरांनी सांगितलंच नाही मिक्सिंग का, कुणी विचारणार नाही. तुला फक्त काय म्हणणार की हे जे मॉलिक्युल्स आहेत ह्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन असं आणि ह्या मॉलिक्युलमध्ये इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन असं का. तर तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं की हे जे मॉलिक्युल्स आहेत दोज कंटेन्स टोटल इलेक्ट्रॉन्स लेस दॅन ऑर इक्वल टू 14. इन दोज मॉलिक्युल्स ड्यू टू less difference between 2s and 2p orbitals, mixing of 2s and 2p orbital takes place. That's why molecular orbital energy levels is different from these molecules. बस एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी काही ते लक्षात ठेवा. आता इलेक्ट्रॉन्स आहेत यांच्यामध्ये सिक्वेन्शियली इंटर करायचे आपल्याला अकॉर्डिंग टू ऑल दोज रूल्स अबव प्रिन्सिपल. पहिले लोअर एनर्जी लेवल फिल करायचे, मग हायर एनर्जी लेवल. पहिले इलेक्ट्रॉन लोअर एनर्जी मध्ये टाकायचे सिंगली. आता याच्यामध्ये तर दोनच इलेक्ट्रॉन बसणार आहेत, तर फर्स्ट देन पेरिंग सेकंड, त्या टाइप मध्ये हँड्स रूल, पॉलीज एक्सक्लुजन प्रिन्सिपल सगळं फॉलो करायचं. दाखवतो तुला हळूहळू. हा
हा जो एनर्जी लेवलचा जो सिक्वेन्स आहे तो हळूहळू बघूया आपण. आता बॉन्ड ऑर्डर, द नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म बिटवीन टू ॲटम्स, द नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म बिटवीन टू ॲटम्स इज कॉल्ड ॲज बॉन्ड ऑर्डर. तसलं सगळं बघूया आपण. बॉन्ड ऑर्डर हे आधी पण बघितलं आपण. बॉन्ड ऑर्डर, बॉन्ड ऑर्डर म्हणजे आपण काय म्हणलं, नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म, नंबर ऑफ bonds formed between two atoms. Number of bonds formed between two atoms is called as bond order. म्हणजे आपण जर घेतला H2 तर आपण म्हणणार H2 ची बॉन्ड ऑर्डर 1 का तर एकच बॉन्ड आहे. आपण घेतला O2 तर आपण म्हणणार O2 ची बॉन्ड ऑर्डर 2 का तर दोन बॉन्ड्स. आपण घेतला N2 तर N2 मध्ये आपण म्हणणार बॉन्ड ऑर्डर इज 3. हे लुईस स्ट्रक्चरच्या वेळेस बघितलं आपण. बॉन्ड ऑर्डर 1, बॉन्ड ऑर्डर 2, बॉन्ड ऑर्डर 3. नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्म बिटवीन टू ॲटम्स गिव्स बॉन्ड ऑर्डर. तर आता याच्यामध्ये मॉलिक्युलर ऑर्बिटल थेअरीमध्ये एक बॉन्ड ऑर्डर काढायचा फॉर्म्युला असतो. तर आपण अशा टाइपमध्ये टाकतो. NB म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स एंटरिंग इन बॉन्डिंग ऑर्बिटल. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल. Na is equal to number of electrons. Na is equal to number of electrons in anti-bonding molecular orbital. In anti-bonding molecular orbital. मग बॉन्ड ऑर्डर काढायची कशी, तर बॉन्ड ऑर्डर इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स एंटरिंग इन बॉन्डिंग ऑर्बिटल मायनस नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स एंटरिंग इन अँटी बॉन्डिंग ऑर्बिटल डिवाइडेड बाय 2. 2 इलेक्ट्रॉन्स मिळून एक बॉन्ड बनवतात ना. मग 2 इलेक्ट्रॉन जर बॉन्डिंग ऑर्बिटल मध्ये गेले तर सिंगल बॉन्ड फॉर्म होणार. आपण म्हणलंच आहे की when electron enters in a bonding orbital they lowers the energy of molecule becomes stable. So electrons entering in bonding molecular orbital are responsible for bond formation, whereas whenever electron enters in higher energy level anti-bonding molecular orbital it destabilizes the molecule. So electrons entering in higher molecular orbital anti-bonding orbital they are not forming bonds. म्हणून आपण मायनस करतो की जे इलेक्ट्रॉन बॉन्डिंग मध्ये चाललेत ते बॉन्ड बनवतात, मायनस जे इलेक्ट्रॉन अँटी बॉन्डिंग मध्ये चाललेत ते बॉन्ड बनवत नाही. डिवाइड बाय 2 का तर 2 इलेक्ट्रॉन्स मिळून सिंगल बॉन्ड फॉर्म होणार आहे. म्हणून हा फॉर्म्युला आहे. बॉन्ड ऑर्डर इज इक्वल टू NP मायनस Na डिवाइडेड बाय 2. आणि आम्ही म्हणतो when NB is greater than Na, when NB is greater than Na, molecule is stable. Molecule is stable. Molecule is stable. Molecule is stable. दुसरा फंडा असतो आपल्याकडे कशाचा माहितीच आहे आम्हाला, बॉन्ड लेंथ. दुसरा फंडा असतो आपल्याकडे बॉन्ड लेंथ. बॉन्ड लेंथ दोन बॉन्ड मधला डिस्टन्स, बॉन्ड लेंथ हे पण आपण बघितलं केमिकल बॉन्डिंगच्या वेळेस. बॉन्ड लेंथ, द इक्विलिब्रियम डिस्टन्स बिटवीन टू न्यूक्लियाय ऑफ बॉन्डेड ॲटम्स. The equilibrium distance between nuclei of two bonded atoms is called as a bond length. And bond length depends on bond order. जेवढी बॉन्ड ऑर्डर जास्त तेवढी बॉन्ड लेंथ काय होणार, कमी. का तर जेवढी बॉन्ड ऑर्डर जास्त तेवढी इलेक्ट्रॉन डेन्सिटी जास्त दोन ॲटम्स मध्ये. आपण म्हणाल की AA ॲटम मध्ये सिंगल बॉन्डच बनला. आता हा AA ॲटम आहे, यांच्यामध्ये सिंगल बॉन्डच बनला. सिंगल बॉन्डच बनला तर ही काही बॉन्ड लेंथ असेल X. दोनच इलेक्ट्रॉन दोन ॲटम मध्ये. अजून दोन ॲटम मध्ये जास्त इलेक्ट्रॉन शेअर झाले. आपण म्हणाल की यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन शेअर झाले 4 इलेक्ट्रॉन्स. तर बॉन्ड लेंथ अजून कमी होणार आहे. बॉन्ड लेंथ का कमी होणार आहे, तर याच्यामध्ये पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियस आणि मध्ये निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन डेन्सिटी. तर पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियस आर रिपेलिंग वन अनदर. जेवढी पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियसच्या मध्ये तुम्ही निगेटिव्ह चार्ज डेन्सिटी आणणार, इलेक्ट्रॉन्स आणणार, तेवढे पॉझिटिव्ह चार्ज एकमेकांच्या काय येणार जवळ, ड्यू टू अट्रॅक्शन बाय दॅट निगेटिव्ह इलेक्ट्रॉन डेन्सिटी. तर ट्रिपल बॉन्ड जर बनला तर अजून इलेक्ट्रॉन डेन्सिटी इन्क्रीज होणार. ट्रिपल बॉन्ड जर बनला तर पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियसच्या मध्ये निगेटिव्ह स्क्रीनिंग जास्त आलं तर अजून जास्त जवळ येणार चार्ज. बॉन्ड लेंथ अजून काय होणार आहे, डिक्रीज. म्हणून आपल्याकडे फंडा त्या टाइप मध्ये असतो की बॉन्ड लेंथ. इकडे बॉन्ड ऑर्डर होत, याच्यामध्ये बॉन्ड ऑर्डर आहे 1, सिंगल बॉन्ड बनला, इकडे सिंगल बॉन्ड. किंवा अशा टाइप मध्ये तुला दाखवायचं असेल की एक सिंगल बॉन्ड बनला.
इकडे 1 2, इकडे डबल बॉन्ड बनला, बॉन्ड ऑर्डर इज 2, आणि इकडे ट्रिपल बॉन्ड बनला, बॉन्ड ऑर्डर इज 3. बॉन्ड ऑर्डर इज 3. तर बस आमच्याकडे एक फंडा, बॉन्ड लेंथ. बॉन्ड लेंथ इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू बॉन्ड ऑर्डर. As bond order goes on increasing, as bond order goes on increasing, bond length goes on decreasing. As bond order goes on increasing, as the bond order goes on increasing, bond length goes on decreasing. त्या टाइप मध्ये आपल्याकडे फंडा असतो. आणि बॉन्ड स्ट्रेंथ, बॉन्ड स्ट्रेंथ किंवा त्याला सगळे म्हणतो बॉन्ड एन्थाल्पी, बॉन्ड एनर्जी, बॉन्ड एनर्जी, बॉन्ड एन्थाल्पी, bond enthalpy, amount of energy required to break particular covalent bond in 1 mole of gaseous molecules is called as bond enthalpy. म्हणजे bond energy, bond तोडायला किती एनर्जी लागेल. तर हे बघ, आता A मधला बॉन्ड तोडायचा जर झालं तर कमी अट्रॅक्शन ब्रेक करायचं. A2 मधला बॉन्ड तोडायचा झालं इथे तर जास्त अट्रॅक्शन ब्रेक करायचं. आणि इथे तर अट्रॅक्शन सगळ्यात जास्त का तर न्यूक्लियसच्या एकदम जवळ इलेक्ट्रॉन्स. बॉन्ड तोडायचं म्हणजे अट्रॅक्शन ब्रेक करायचं. तर जेवढं जास्त अट्रॅक्शन तेवढी जास्त एनर्जी लागणार, जेवढं कमी अट्रॅक्शन तेवढी कमी एनर्जी लागणार. हे जे शेड इलेक्ट्रॉन्स आहेत ते न्यूक्लियस पासून लांब आहेत, कमी अट्रॅक्शन कमी एनर्जी. जेवढं लेस अट्रॅक्शन लेस एनर्जी विल बी रिक्वायर्ड टू ब्रेक द बॉन्ड. मोर द अट्रॅक्शन मोर एनर्जी विल बी रिक्वायर्ड टू ब्रेक द बॉन्ड. म्हणून बॉन्ड स्ट्रेंथ, बॉन्ड एनर्जी हे जे आहे सगळं इट डिपेंड्स ऑन बॉन्ड एन्थाल्पी, बॉन्ड एनर्जी, बॉन्ड स्ट्रेंथ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू बॉन्ड ऑर्डर, is directly proportional to bond order. किंवा bond enthalpy is inversely proportional to bond length. जेवढी bond length कमी तेवढं जास्त अट्रॅक्शन, का तर व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन न्यूक्लियसच्या जवळ तेवढी जास्त एनर्जी लागणार बॉन्ड तोडायला. जेवढी बॉन्ड ऑर्डर जास्त तेवढी जास्त इलेक्ट्रॉन डेन्सिटी दोन न्यूक्लियस मध्ये, तेवढं जास्त अट्रॅक्शन तेवढी जास्त एनर्जी लागणार बॉन्ड तोडायला. तर या गोष्टी नीट लक्षात ठेवायच्यात. ते बॉन्ड स्ट्रेंथ, बॉन्ड लेंथ, बॉन्ड एनर्जी, बॉन्ड ऑर्डर यांच्यामध्ये एक रिलेशन. आणि अजून आपल्याला काय माहिती आहे, मॅग्नेटिक नेचर. अजून आपल्याला मॉलिक्युलर ऑर्बिटल वरून काय सांगायचं, मॅग्नेटिक नेचर, मॅग्नेटिक नेचर, मॅग्नेटिक नेचर. आणि मॅग्नेटिक नेचर आपल्याला दोन टाईपचं असतं माहितीच आहे, डायमॅग्नेटिक, डायमॅग्नेटिक. डायमॅग्नेटिक कधी म्हणतो आपण, वेन नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स, वेन number of unpaid electrons, त्याला आपण म्हणूयात n is equal to 0. when number of unpaid electrons is equal to 0, the molecule is किंवा species is diamagnetic. आणि दुसरा आम्हाला काय माहित आहे, पॅरामॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक. when number of unpaid electrons, when number of unpaid electrons n is not equal to 0, when there is at least one unpaid electron, when there is at least one unpaid electron, it is paramagnetic in nature. जेवढे इलेक्ट्रॉन होणार पेअर तेवढा एकमेकांना डायपोल्स काय होऊन जातात, कॅन्सल, मॅग्नेटिक डायपोल्स. जेवढे इलेक्ट्रॉन्स होणार पेअर तेवढा मॅग्नेटिक डायपोल्स एकमेकांना कॅन्सल होतात. जेवढे इलेक्ट्रॉन राहणार शिल्लक अनपेड तेवढी मॅग्नेटिक डायपोल इन्क्रीज होत राहणार. मग ही जी काही डायपोल मोमेंट आहे, स्पिन ओनली डायपोल मोमेंट, त्याचा एक फॉर्म्युला असतो. स्पिन ओनली डायपोल मोमेंट आहे त्याचा एक फॉर्म्युला असतो, म्यू एस, म्हणजे स्पिन ओनली मॅग्नेटिक मोमेंट. ही जी डायपोल आहे मॅग्नेटिक डायपोल, स्पिन ओनली मॅग्नेटिक मोमेंट इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ n into bracket n plus 2, where n is number of unpaid electrons, n is number of unpaid electrons. आणि म्यू एस म्हणजे काय, मॅग्नेटिक डायपोल, मॅग्नेटिक dipole due to spinning of electron, due to spinning of electron. आणि याचे युनिट असते बोर मॅग्नेटन, बोर मॅग्नेटन. बोर मॅग्नेटन म्हणजे एक कॉन्स्टंट असतो. बोर मॅग्नेटन इज इक्वल टू EH अपॉन 4 पाय m into c. E is charge on electron, H is Planck's constant, m is mass of electron, c is velocity of light. बोर मॅग्नेटन. बोर मॅग्नेट.
त्याच्याजवळ आपल्याला काही नाही, फक्त हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आपण की स्पिन मॅग्नेटिक मोमेंट इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ n इंटू ब्रॅकेट n+2. प्रूव्ह वगैरे नाही करायचा, फॉर्म्युला आपल्याला n into bracket n+2 where n is number of unpaired electrons. n is not a principal quantum number. इथे हा n म्हणजे प्रिन्सिपल क्वांटम नंबर नाहीये. n is number of unpaired electrons. ते लक्षात राहू दे की अनपेड इलेक्ट्रॉन 0 आलं, हे 0 आले डायमॅग्नेटिक. अनपेड इलेक्ट्रॉन नॉन 0 आले पॅरामॅग्नेटिक. जेवढे जास्त अनपेड इलेक्ट्रॉन तेवढी मॅग्नेटिक मोमेंट जास्त येणार. जेवढे कमी अनपेड इलेक्ट्रॉन मॅग्नेटिक मोमेंट कमी येणार. का तर मॅग्नेटिक मोमेंट कोणावरती डिपेंडंट आहे? नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स. तर जेवढे अनपेड इलेक्ट्रॉन इन्क्रीज होत जाणार तेवढं काय होत जाणार? मॅग्नेटिक मोमेंट इन्क्रीज होत जाणार. स्पिन ओनली मॅग्नेटिक मोमेंट. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आपलं की बॉन्ड ऑर्डर इज इक्वल टू नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स मायनस नंबर ऑफ अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स डिवाइडेड बाय 2. मोर द नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स मोर स्टेबल विल बी द मॉलिक्यूल. मोर द नंबर ऑफ अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स लेस स्टेबल विल बी द मॉलिक्यूल. अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन वाढले स्टॅबिलिटी डिक्रीज होणार. बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स वाढले स्टॅबिलिटी इन्क्रीज होणार. आणि हे रिलेशन्स हे बोर्डवरती जेवढं पण तुम्हाला आता बॉक्स मध्ये दिसतं सगळं प्रचंड महत्वाचं. बस हे बोर्डवरचं एवढं लक्षात ठेवायचं असतं. आता काही स्पीशीजचं फॉर्मेशन बघूयात आपण अकॉर्डिंग टू मॉलिक्युलर ऑर्बिटल थिअरी. काही स्पीशीजचं फॉर्मेशन बघूयात, त्यांची बॉन्ड ऑर्डर फाइंड करूयात आणि त्यांचं मॅग्नेटिक नेचर फाइंड करूयात. मॉलिक्युलर ऑर्बिटल थिअरीवरून आपण काय करूयात? हे असले फंडे करूयात. सकाळपासूनच फोन करते पब्लिक, मेसेज, फोन. चल बघूयात. आता आपण काय बघूयात? फॉर्मेशन ऑफ H2. फॉर्मेशन ऑफ H2 on the basis of molecular orbital theory. Formation of H2 on the basis of molecular orbital theory. ते बघूयात. आता हायड्रोजन घेऊयात आपण. हायड्रोजन जर घेतला, हायड्रोजन whose atomic number is 1, तर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय येणार आहे? 1s1. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आलं 1s1 हे असलं काही लिहायची गरज नाही. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन जर 1s1 आलं तर हायड्रोजनकडे किती इलेक्ट्रॉन आहे? एकच. H2 मध्ये किती इलेक्ट्रॉन असतील? टोटल बॅलन्स नाही का? टोटल इलेक्ट्रॉन्स. H2 मध्ये टोटल इलेक्ट्रॉन्स असतील 2. Therefore total electrons in H2 is equal to एका हायड्रोजन मधला इलेक्ट्रॉन प्लस दुसऱ्या हायड्रोजन मधला इलेक्ट्रॉन म्हणजे किती बाळा? 1+1. टोटल बॅलन्स नाही, टोटल. हायब्रिडायझेशन करताना बॅलन्स हे वेगळं. मॉलिक्युलर ऑर्बिटल थिअरी मध्ये टोटल इलेक्ट्रॉन्स काढायचे, नीट लक्षात ठेवायचं. फसता तुम्ही. टोटल इलेक्ट्रॉन्स आले 2. आता हायड्रोजनकडे 1s ऑर्बिटलच आहे फक्त. मग एकाचं 1s दुसऱ्याच्या 1s बरोबर कंबाईन झालं तर मॉलिक्युलर ऑर्बिटल्स किती बनणार? एका हायड्रोजनकडे 1s, दुसऱ्या हायड्रोजनकडे 1s आहे. दोघांकडे 1s आहे. मग 1s कंबाईन झालं तर बनणार काय? सिग्मा 1s सिग्मा स्टार 1s. दॅट्स इट. मॉलिक्युलर ऑर्बिटल्स इन H2 molecule. Molecular orbitals in H2 molecule सिग्मा 1s आणि त्याच्यापेक्षा जास्त एनर्जी कुणाची असणार? अँटी बॉन्डिंग सिग्मा स्टार 1s. ही दोनच ऑर्बिटल असणार फक्त, सिग्मा 1s सिग्मा स्टार 1s. इकडे आपण मॉलिक्युलर ऑर्बिटल डायग्राम काढूयात त्याची. मॉलिक्युलर ऑर्बिटल डायग्राम विथ इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ एनर्जी. मॉलिक्युलर ऑर्बिटल डायग्राम लेफ्ट साइडला आपण घेतली एनर्जी. इकडे ऍटम 1. ऍटम 1च्या 1s ऑर्बिटलची काही एनर्जी असेल ऍटॉमिक ऑर्बिटल 1s.
तेवढीच एनर्जी दुसऱ्या हायड्रोजनची असेल सेम 1s. हे ऍटॉमिक ऑर्बिटल्स आहेत आणि ह्या त्यांच्या एनर्जीज आहेत 1s. ह्या त्यांच्या एनर्जीज आहेत बाळा 1s. आता काय होणार आहे, आता एनर्जी कमी होणार आहे. बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल, आपल्याकडे जे बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल आहे सिग्मा 1s, त्याची एनर्जी कमी असणार. आपल्याकडे एक अँटी बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल आहे, त्याची एनर्जी जास्त असणार. मला इकडे काय अँटी बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल सिग्मा स्टार 1s. आणि आता काय ह्याला म्हणतोय आपण ऍटॉमिक ऑर्बिटल, ह्याला आपण म्हणतोय ऍटॉमिक ऑर्बिटल. आणि मध्ये काय दिलेत आपण मॉलिक्युलर ऑर्बिटल्स, मिडलला घेतलेलं आपण मॉलिक्युलर ऑर्बिटल्स. तर एका हायड्रोजन मध्ये काय 1s, दुसऱ्या हायड्रोजन मध्ये काय 1s. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन अशा टाइप आहेत 1s1 1s1. and now electrons are entering in a molecular orbital. When these two atomic orbital combines, these two molecular orbitals are formed. Sigma 1s, which is bonding molecular orbital, lower in energy. Sigma star 1s, higher in energy. मग आता हे जे टू इलेक्ट्रॉन्स आहेत ते आपण मॉलिक्युलर ऑर्बिटल मध्ये फील करताना कसे फील करणार, लोअर एनर्जी लेवल मध्ये आली जाणार सिग्मा 1s आणि परत सिग्मा 1s मध्ये पेरिंग करणार, इकडे जाणारच नाही. ही हायर एनर्जी लेवल आहे, आधी लोअर एनर्जी मध्ये पेरिंग होणार, मग हायर एनर्जी मध्ये जाणार. समजलं. तर आता आपण काय करणार, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ H2 सिग्मा 1s सिग्मा स्टार 1s. तर सिग्मा 1s मध्ये गेले 2 इलेक्ट्रॉन, सिग्मा स्टार 1s मध्ये गेले 0 इलेक्ट्रॉन. याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन्स गेले म्हणजे दोघांचं काय झालं पेरिंग. दोघांचं पेरिंग झालं तर नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स किती, नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स आले 0. नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स जर 0 आले, therefore H2 is diamagnetic. H2 diamagnetic आला का त्याच्यामध्ये अनपेड इलेक्ट्रॉन्स नाहीत. H2 is diamagnetic. नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स किती आहेत बघा, नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स एंटरिंग इन बॉन्डिंग ऑर्बिटल 2. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स एंटरिंग इन अँटी बॉन्डिंग ऑर्बिटल किती आहेत 0. मग बॉन्ड ऑर्डर काय आहे, बॉन्ड ऑर्डर इज इक्वल टू नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स माइनस नंबर ऑफ अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स डिवाइडेड बाय 2. 2 minus 0 divided by 2. 2 by 2 which is equal to 1. So bond order आली 1. Bond order of H2 molecule is 1. म्हणजे HH मध्ये एकच बॉन्ड आहे, बॉन्ड ऑर्डर इज 1. म्हणजे आम्हाला काय कळलं की हा HH मध्ये एक सिंगल बॉन्ड आहे, बॉन्ड ऑर्डर इज 1. आणि तो सिंगल बॉन्ड फॉर्म कोणामुळे झाला, ड्यू टू इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन सिग्मा ऑर्बिटल मधले इलेक्ट्रॉन्स बॉन्डिंग मध्ये पार्टिसिपेट करतायत, म्हणून हा बॉन्ड कसला आहे सिग्मा बॉन्ड. का तो जो बॉन्ड फॉर्म झाला, इट इज ड्यू टू इलेक्ट्रॉन्स एंटर्ड इन अ बॉन्डिंग मॉलिक्युलर सिग्मा ऑर्बिटल. पाय ऑर्बिटल तर नव्हतंच त्याच्याकडे. ओके, त्याला काय म्हणायचं, फॉर्मेशन ऑफ H2 मॉलिक्यूल ऑन द बेसिस ऑफ MOT मॉलिक्युलर ऑर्बिटल थेरी. त्याच्यानुसार आपण हे फॉर्मेशन अशा टाइप मध्ये करायचं बाळा, सगळं काही पर्याय नसतो आपल्याकडे. आता तुला जर म्हणलं एखाद्याने फॉर्मेशन ऑफ H2 प्लस, सेकंड फॉर्मेशन ऑफ H2 प्लस ऑन द बेसिस ऑफ MOT. H2 प्लस म्हणजे एक इलेक्ट्रॉन गेलाय H2 मधून, याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन असतं टोटल इलेक्ट्रॉन्स इन H2 2. H2 प्लस मध्ये किती असणार आता, total electrons in H2 plus is equal to 2 into electrons in hydrogen minus 1. का तर प्लस 1 आहे म्हणजे एक इलेक्ट्रॉन गेलाय, तर बाळा 2 into 1, 2 हायड्रोजन मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स मायनस 1, 2 इलेक्ट्रॉन्स मायनस 1 म्हणजे किती आला, 1च इलेक्ट्रॉन फक्त. H2 प्लस आहे, H2 मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स होते, तर H2 प्लस मध्ये काय असेल ओनली 1 इलेक्ट्रॉन. मग एकच इलेक्ट्रॉन आहे, तर एक इलेक्ट्रॉन फक्त कशामध्ये जाणार सिग्मा 1s मध्ये. आता हे H2 प्लस झालं, नाही ते H2 मध्ये काढायची, तू H2 प्लस काढायचंय परत. आता H2 प्लस मध्ये अशा टाइपची सिच्युएशन आली, एकच इलेक्ट्रॉन, एक इलेक्ट्रॉन गेलाय,
ते अशा टाईपची सिच्युएशन आली आणि नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स किती आले? नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स आले 1. नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन आला 1. नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन जर 1 आला तर आम्ही काय म्हणणार आहे? आम्ही म्हणणार आहे H2 इज पॅरामॅग्नेटिक. H2 इज पॅरामॅग्नेटिक. H2 इज पॅरामॅग्नेटिक का? त्याच्यामध्ये एक अनपेड इलेक्ट्रॉन आहे. नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स किती आले? नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स आले 1. नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन जर 1 आले तर आता काय झालं बघ, H2 प्लस चं चालू आहे हे सगळं. H2 चं नाही, मॉलिक्युलर ऑर्बिटल्स इन H2 प्लस, सिग्मा 1s सिग्मा स्टार 1s, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ H2 प्लस. एक प्लस चार्ज आला म्हणजे एक इलेक्ट्रॉन गेला मगाच्या H2 मधून. तर बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स 1 मायनस अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन 0 डिवाइडेड बाय 2, 1/2 म्हणजे बॉन्ड ऑर्डर किती आली? 0.5. बॉन्ड ऑर्डर इज इक्वल टू 0.5. मग H2 ची बॉन्ड ऑर्डर आली 1, H2 प्लस ची बॉन्ड ऑर्डर आली 0.5. म्हणजे H2 हा मोर स्टेबल आहे कुणापेक्षा? H2 प्लस पेक्षा. तुला काय कळलं आता? बॉन्ड ऑर्डर H2 आणि H2 प्लस ची. H2 ची बॉन्ड ऑर्डर आली 1, याची बॉन्ड ऑर्डर किती आली? 0.5. बरोबर. म्हणजे बॉन्ड ऑर्डर H2 ची जास्त आली. मग बॉन्ड लेंथ काय असणार आहे? किंवा बॉन्ड स्ट्रेंथ जी आहे बाळा H2 ची ती जास्त असणार आहे कुणापेक्षा? H2 प्लस पेक्षा. जेवढी जास्त बॉन्ड ऑर्डर तेवढी जास्त एनर्जी लागणार बॉन्ड तोडायला, तेवढा जास्त तो बॉन्ड स्ट्रॉंगर, बॉन्ड स्ट्रेंथ. आणि बॉन्ड लेंथ मध्ये काय फंडा असणार आहे? बॉन्ड लेंथ H2 आणि H2 प्लस मध्ये बॉन्ड लेंथ आम्हाला काय माहित आहे? बॉन्ड लेंथ इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू बॉन्ड ऑर्डर. जेवढी बॉन्ड ऑर्डर जास्त बॉन्ड लेंथ कमी का? अट्रॅक्शन जास्त. तर जेवढी बॉन्ड ऑर्डर जास्त तेवढी बॉन्ड लेंथ कमी. तर बॉन्ड लेंथ H2 ची कमी असणार कोणापेक्षा? H2 प्लस पेक्षा. हे ज्यावेळेस तुला कळेल असलं त्यावेळेस सगळे एमसीक्यू तुला आरामात सुटून जातील, काही टेन्शन नाही. त्यावेळेस तुला सगळे एमसीक्यू आरामात सुटून जातील. अजून पुढच्या लेक्चर मध्ये काही काही करूयात आपण. आता जरा मला चेक करू दे. 32 मिनिट्स. अजून एखादं घेतो याच्यामध्ये H2 मायनस टाकू आपण. अजून H2 मायनस हे एवढं ठेवतो मी. अजून H2 मायनसचं बघ काय होतं. H2 मायनस घे आता. H2 मायनस हे काढतो इकडची डायग्रामची आता काही गरज नाही आम्हाला. H2 मायनस म्हणजे एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा आहे. तर टोटल इलेक्ट्रॉन्स किती येणार? बॅलन्स नाही, टोटल इलेक्ट्रॉन्स. H2 मध्ये टोटल इलेक्ट्रॉन्स 2. आता आम्ही काय बघतो? फॉर्मेशन ऑफ H2 मायनस. फॉर्मेशन ऑफ H2 मायनस म्हणजे एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आहे. फॉर्मेशन ऑफ H2 मायनस. H2 मायनस. H2 मायनस. फॉर्मेशन ऑफ H2. मगाशी H2 प्लस पाहिजे ना? H2 प्लस इज पॅरामॅग्नेटिक. H2 नाही, H2 इज डायमॅग्नेटिक. H2 प्लस इज पॅरामॅग्नेटिक. आता H2 मायनसचं बघूयात. आता H2 मायनसचं बघूयात. H2 मायनस म्हणजे हायड्रोजन मधले इलेक्ट्रॉन्स काय असतील ते. हायड्रोजनकडे स्वतःकडे काही इलेक्ट्रॉन असतात ते. 2 हायड्रोजनकडे 2 इलेक्ट्रॉन्स आणि एक एक्स्ट्रा घेतलेला मायनस चार्ज म्हणजे एक एक्स्ट्रा घेतलेला. याच्याकडे काय म्हणणार आम्ही? 2 into 1 plus 1. याच्याकडे 3 इलेक्ट्रॉन्स आहेत टोटल. H2 मायनस. H2 मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स, मायनस म्हणजे एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा, तर 3 इलेक्ट्रॉन्स. आता H2 मायनस मध्ये सिग्मा 1s आणि दुसऱ्याचं पण सिग्मा 1s नाही 1s 1sच. तर काय फॉर्म होणार? सिग्मा 1s सिग्मा स्टार 1s आणि 3 इलेक्ट्रॉन्स फिल करायचे बाळा. सिग्मा 1s आणि अजून आपल्याकडे हायर एनर्जी लेवल काय? सिग्मा स्टार 1s. 3 इलेक्ट्रॉन्स फिल करायचे. फर्स्ट इलेक्ट्रॉन, सेकंड इलेक्ट्रॉन आणि मग काय? थर्ड इलेक्ट्रॉन. आधी लोअर एनर्जी मध्ये इलेक्ट्रॉन टाकणार आम्ही. सिग्मा 1s 2 आणि सिग्मा स्टार 1s 1. सिग्मा स्टार 1s 1. याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन्स गेले, याच्यामध्ये 1 गेला. आता याच्यामध्ये पेड इलेक्ट्रॉन्स, याच्यामध्ये अनपेड आहे. तर नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स किती आले? नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स 1. देयरफॉर H2 मायनस इज पॅरामॅग्नेटिक. H2 मायनस is paramagnetic. H2 minus paramagnetic आला.
आता बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स, एक बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल आहे. बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल मध्ये 2 बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स, अँटी बॉन्डिंग मध्ये 1 अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन, तर 2 - 1, 2 - 1 डिवाइड बाय 2, तो 1/2, 1/2 म्हणजे 0.5. तर बॉन्ड ऑर्डर परत किती आली? 0.5. बॉन्ड ऑर्डर आली 0.5. बॉन्ड ऑर्डर काय आली? 0.5. तर आपल्याकडे होता H2 प्लस आणि आमच्याकडे होतं H2 मायनस. टोटल इलेक्ट्रॉन्स H2 मध्ये होते 2, H2 प्लस मध्ये होता 1 आणि H2 मायनस मध्ये होते 3. नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स, नंबर ऑफ बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स, याच्यामध्ये दोन्ही बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स होते, याच्यामध्ये एकच बॉन्डिंग इलेक्ट्रॉन होता, याच्यामध्ये 2 बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स होते. नंबर ऑफ अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स, याच्यामध्ये 0 अँटी बॉन्डिंग होते, याच्यामध्ये 0 अँटी बॉन्डिंग होते, याच्यामध्ये 1 अँटी बॉन्डिंग आहे, याच्यामध्ये 1 अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन. बॉन्ड ऑर्डर, याच्यामध्ये बॉन्ड ऑर्डर आली 1, याच्यामध्ये बॉन्ड ऑर्डर आली 0.5, याच्यामध्ये बॉन्ड ऑर्डर आली 0.5, याच्यामध्ये बॉन्ड ऑर्डर आली 0.5. मग आपला ज्यावेळेस मला स्टॅबिलिटी विचारते, स्टॅबिलिटी की यांच्यामध्ये स्टेबल कोण, स्टॅबिलिटी त्यास मला एक तर कळतंय की सगळ्यात स्टेबल कोण आहे? H2. सगळ्यात स्टेबल H2 आहे का? तर याची बॉन्ड ऑर्डर काय? 1. सगळ्यात बॉन्ड ऑर्डर जास्त, सगळ्यात स्टेबल H2, ह्या दोघांची बॉन्ड ऑर्डर काय? सेमच. हे दोन्ही हायड्रोजन्स आहेत आणि दोघांची बॉन्ड ऑर्डर सेमच आहे, 0.5 0.5. पण बाळा H2 मायनस मध्ये काय? एक अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन. बॉन्ड ऑर्डर मध्ये टाय झाला सेम ऍटम्स मध्ये, हे सेम ऍटम आहे, त्यांच्यामध्ये जर बॉन्ड ऑर्डर मध्ये टाय झाला तर अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन हुडकायचे. ज्याच्यामध्ये अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन जास्त तो अनस्टेबल, म्हणजे कोण आहे आता? H2 मायनस, H2 प्लस. याच्यामध्ये याची बॉन्ड ऑर्डर आली 0.5, याची बॉन्ड ऑर्डर आली 0.5 आणि दोघं H आहेत, म्हणून आम्ही अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन्स बघितले. याच्यामध्ये अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन 1, याच्यामध्ये अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन 0. तर जेवढे अँटी बॉन्डिंग इलेक्ट्रॉन जास्त तेवढा तो कमी स्टेबल. ते अशा टाईपचे एमसीक्यू येतात एमसीक्यू मध्ये, ते आपल्या पुस्तकातलंच फक्त येत नाही की H2 मॉलिक्युल आहे, ते H2 मॉलिक्युलची मॉलिक्युलर डायग्राम काढा, बॉन्ड ऑर्डर काढा, जिंदाबाद. तसलं नाहीये, म्हणून वेळ लागतो. रडत बसायचं नाही, किती दिवस एकच चॅप्टर चाललाय, दुसऱ्यांचं झालं, एवढे चॅप्टर झाले, तेवढे चॅप्टर झाले, त्याचं काही येत नाही जेई नीट मध्ये. लोकांना माहित आहे काही येत नाही कुणाला, तरी हाय काय जेई नीटच्या आमच्या पोरांना एवढे मार्क पडले, काही नाही का, तुझं येतच नाही. पेशन्स ठेवायचे.